Uite, baba! अरे बास बास, निवडणुकीला काहीतरी शिल्लक ठेव. आपल्या सगळ्यांचे लाडके नेते ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते दिलीपराव वळसे पाटील साहेब, अतुल बेनकेजी, पोपटराव गावडे, विलासराव लांडे, पांडुरंग पवार, सचिन गोटकुले, मोनिका हरगुडे, विष्णुकाका जगत छिंगे, देवेंद्रभाई शहा, बाळासाहेब बेंडे, शेखर पाचूनकर, शंकरशेठ पिंगळे, संजय काळे, स्वाती पाचूनकर, भगवानराव पासलकर, केसरताई पवार, सदाअण्णा पवार, स्वप्नील डमडरे, दत्ता पाचूनकर, गणपतराव फुलोडे, अनिल राक्षे, गुलाबराव वळसे, गणपतराव इंदोरे, अभिजित शेरकर, माऊली आप्पा गावडे, विवेक वळसे पाटील, सुषमाताई शिंदे, जाकीर पठाण, शुभम खोमणे, प्रकाश वाईसे, ताराचंद म्हस्के, अमोल जगताप, कैलास काळे, संजय गवारी, प्रकाश घोलप, सुभाष मोरमारे, वसंतराव भालेराव, निलेश थोरात, अंकित जाधव, सचिन भोर, सर्वज मानसिंग पाचूनकर, राजेंद्र गावडे, प्रकाश पवार, प्रदीप वसे पाटील, पूर्वा पाटील, सविता पराड, प्रमोद पराड, सुनीता गावडे, अरुणा थोरात, तुलसी भोर, नंदकुमार सोनवले, राहुल पडवळ, चंदन सोंडेकर. माझ्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघ, शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील उपस्थित असणारे सर्व आमच्या जीवाभावाचे सहकारी, सर्व शेतकरी बांधव, महिला भगिनी, पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मित्रांनो, बरेच दिवस मला दिलीप वळसे पाटील सांगत होते की अजित, एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचारला एक सभा घ्यायची, विविध उद्घाटनं घ्यायची, भूमिपूजनं घ्यायची, आणि खरं त्याच अनुसरून मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. ह्या सगळ्या परिसराला एक ऐतिहासिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक वारसा असलेला माझा मंचरच्या विकासाच्या दृष्टीनं, तालुक्याच्या दृष्टीनं आजचा महत्त्वाचा दिवस आहे. शहरातल्या अनेक विकास कामांमध्ये भर घालण्याचं काम दिलीपरावांच्या प्रयत्नातनं, आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं महायुतीच्या सरकारच्या वतीनं झालेलं आहे. आणि त्याचीच आज उद्घाटनं, भूमिपूजनं झाली, फार चांगल्या इमारती झालेल्या आहेत. माझ्या नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे, माझ्या सहकाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि त्याकरता कुठल्याही प्रकारचा निधी हा देखील आम्ही कमी पडू दिलेला नाही आहे. ही सगळी कामं होत असताना मला एक 20 नोव्हेंबर 1968 आपले त्यावेळेसचे आमदार होते दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांनी एक मुद्दा काढलेला होता 68 की पुणे जिल्ह्यात जो दुष्काळी भाग आहे त्या भागातून घोड नदी वाहते व त्या नदीवर कुकडी प्रकल्प घेण्याची शासनाची योजना आहे, याचं पाणी नगर जिल्ह्याला वरदान ठरणार आहे. या प्रकल्पाचं पाणी सन्माननीय सभासद श्यामकांत मोरे यांनी प्रयत्न केला म्हणून त्यांच्याही तालुक्याला मिळणार आहे. दुष्काळी परिस्थितीवर या सभागृहात चालू असलेल्या चर्चेच्या संदर्भात कुकडी धरणाबद्दल बोलणं थोडं विषयाला सोडून होणार असले तरी पुणे आणि नगरचा कायम दुष्काळ असणाऱ्या 2 जिल्ह्याच्या दृष्टीनं वरदान ठरणारी ही योजना असल्यामुळं मी तिचा उल्लेख त्या ठिकाणी करतोय. ती योजना लवकरात लवकर कार्यान्वित व्हावी ही माझी आमदार या नात्याने मनापासूनची इच्छा आहे. त्याप्रमाणे नोटिफाईड एरियामधून पाणी घेणाऱ्या शेतकऱ्याला सध्या जी मनाई आहे ती दूर करण्याच्या करता तिथं निर्णय घ्यावा, शेतीकरता मोफत पाणी घेण्याची तरतूद करावी, अशा प्रकारचं सभागृहात त्यावेळेस त्यांनी मांडलं. मित्रांनो, म्हणजे किती दूरची दृष्टी तिथं असावी लागते ह्याचा प्रत्यय दत्तात्रय वळसे पाटलांच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना आलेला आहे. आज मी तुमच्या सगळ्या परिसरामध्ये येत असताना मला एवढंच सांगायचंय की आजची सभा ही विकासाची वज्रमुठ सभा आहे. सामान्य जनता आम्हाला मतदान करते त्यावेळेस त्यांचा विकास करणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं, माझं, दिलीपरावांचं, अतुलजीचं, सगळ्या लोकप्रतिनिधींचं ते काम असतं. आणि त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींचं हे प्रथम कर्तव्य पार पाडत असताना सत्तेमध्ये राहूनच जनतेचा विकास करणं आणि विकासाला साथ देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष
वेळोवेळी सत्तेमध्ये राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. 10 जून 99 स्थापना झाली तेव्हाही सोनिया गांधींच्या विरोधामध्ये भूमिका घेतली, परंतु 4 महिन्यांनीच आपण सोनियाजींच्या बरोबर सरकार स्थापन केलेला इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मित्रांनो, मी काय, दिलीप वळसे पाटील साहेब काय, आम्ही कुणी चुकीचं कधी करणार नाही. गेले 33 वर्ष तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि ज्या भागातल्या जनतेने आपल्याला निवडून दिलेलं आहे त्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु आपण काम करत राहायचं. ही भूमिका स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी शिकवली, बहुजन समाजाला बरोबर आणण्याचं काम केलं पाहिजे. समाजातल्या कुठल्याही घटकाला असं वाटता का म्हणे हे सरकार माझा विचार करत नाही, आणि तशा पद्धतीची कामं आपण या निमित्तानं माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये, माझ्या आंबेगाव शिरूर परिसरामध्ये, माझ्या जुन्नर परिसरामध्ये, सर्व भागामध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तुम्ही मला अनेक वर्ष ओळखता, ग्रामीण भागात भाषेत काही लोक बोल घेवण्यासारखं लोकांना काय म्हणतात हे सर बोल घेवण्या माणसाला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं अशा लोकांच्याकडे काही लक्ष जास्त द्यायचं कारण नाही. त्यांच्या जनतेशी नाळ जोडलेल्या रोख प्रतिनिधीच्या माग विकासाची वज्रमूठ हाती घेतली पाहिजे, कारण विकास झाला तर आज माझ्या शेतकऱ्याला, तरुण वर्गाला, महिला माता भगिनीला, त्यांच्या हाताला काम मिळणार आहे, त्यांच्या पिकाला दान मिळणार आहे. स्वाभिमानाच्या गप्पा मारून जनतेची दिशाभूल करून चालणार नाही. काही काही जणांनी मधल्या काळात सभा घेतली आणि मंचरमध्ये येथून काहींनी स्वाभिमानाच्या गप्पा मारल्या. तुम्ही नीट आठवा, आंबेगावकरांनो, शिरूरकरांनो, 3 पक्ष फिरून येणाऱ्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारायच्या असतात का? तसेच काहींनी सत्तेसाठी किती कोलाट्या उड्या मारल्यात हे जरा गुगलवर जावा, गुगलवर गेल्यानंतर सर्च केल्यानंतर देखील तुम्हाला कळेल. काही जण एकदमच स्वतःला मोठे समजायला लागतात. ठीक आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार तुम्हाला मला दिलेला आहे. परंतु दिलीपराव काय, मी काय, बाकीचे माझे सगळे सहकारी काय, आम्ही विकासाला साथ देणारी माणसं आहोत. जनता आम्हाला मतदान रूपात आशीर्वाद देतात आणि त्यांना आम्ही विकास कामाच्या रूपात उतराई होतो, तो जनतेचा अधिकार आहे. केवळ विरोधाला विरोध करत सत्तेपासून दूर राहून विकास होणार नाही. त्यासाठी सत्तेत राहूनच प्रसंगी 2 हात करत विकास कामं राज्यातल्या प्रत्येक मतदार संघामध्ये पोहोचवण्याचा करता खरा स्वाभिमान तिथं दाखवायला लागतो. मगाशी मी अतुलचंही भाषण ऐकलं, अतुलनी भूमिका स्पष्टपणे मांडली. काय त्याचं चुकलं? जर ज्या भागाने त्याला निवडून दिलंय त्या भागाचं घास जर कुणी काढून घेत असेल तर तिथल्या आमदारांनी काय गप्प बसायचं? बघायची भूमिका घ्यायची. आज केंद्राकडनं अधिकाधिक निधी आणण्याचं काम राज्यामध्ये आम्ही सत्तेमध्ये गेलेलो आहे. देशातील सर्वात प्रगत राज्य म्हणून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राकडे बघितलं जातं. राज्यातून तुम्हाला माहिती नाही, मी अर्थमंत्री आहे, तुमच्यामुळं आज GST सगळ्यात जास्त उत्पन्न जर कुठलं राज्य देत असेल, देशात जेवढा GST गोळा होतो त्याच्या 16% GST आपलं महाराष्ट्र राज्य केंद्राला देतं. केंद्र सरकार राज्यांना विकासासाठी आर्थिक मदत करतं, आर्थिक रसद पुरवतं. राज्याच्या विकासासाठी केंद्राकडे प्रसंगी भांडून निधी आणावा लागतो. यासाठी राज्यातील आणि केंद्रातील सरकार हे एकाच विचाराचं असेल तर त्याचा फायदा अधिक होतो. केंद्र सरकारच्या मदतीनं माझ्या शिरूरचा, माझ्या आंबेगावचा, माझ्या खेडचा, माझ्या जुन्नरचा, माझ्या पुणे जिल्ह्यातल्या 13 तालुक्याचा आणि पुणे पिंपरी चिंचवड शहराचा आणि महाराष्ट्राचा विकास जर करायचा असेल तर का आपण मागे राहायचं? आज आपलं नाशिक, पुणे, मुंबई हा राज्यातील विकासाचा सुवर्ण त्रिकोण आहे. याचाही फायदा जर सगळ्यात जास्त कुणाला होतो तर तो जुन्नर, खेड, आंबेगाव ह्या परिसराला होतो. का नाही करायचं? मित्रांनो, काही जण वेगळ्या प्रकारच्या वल्गर करतात, काही वेगळ्या प्रकारची भाषा करतात, परंतु त्यांचं खरं दुखणं वेगळं आहे. हा पण विचार आपण केला पाहिजे.
पाठीमागच्या काळामध्ये मी आज तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, करोड रुपयाच्या कामांची आम्ही भूमिपूजनाने उद्घाटन केली. तुम्हाला माहिती आहे दिलीप वळसे पाटलांच्या प्रयत्नातनं आपल्या शिरूर आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 653 कामं आणि एकूण मंजूर किंमत 1157 कोटी रुपये विकासाचा निधी आपण त्या ठिकाणी आणलेला. काही कामं पूर्ण झाली, काही कामं पाईपलाईनमध्ये. एकच मोठं काम आता आम्ही अतुलला पण मंजूर करून दिलं, दिलीपरावांना पण दिलं, त्याच्यामध्ये एक अवसारी खुर्द पारगाव पिंपळखेड जांबूत मार्ग, शिक्रापूर गणेगाव खालसा ते मलठण टाकळी याची वडनेर जांबूत तो मार्ग, आणि ह्या सगळ्याची सुधारणा करण्याच्या करता 70 किलोमीटरचं काम, 416 कोटी रुपयाचं काम आहे. कशाला म्हणतात 416 कोटी? दिलीपराव विरोधी पक्षामध्ये बसले असते तर 1000 कोटीची कामं झाली असती, 1200 कोटी रुपयाची कामं झाली असती. आम्ही काही वैयक्तिक आमच्या स्वार्थाकरता निर्णय घेत नाही, शेवटी बेरजेचं राजकारण आम्ही करतोय. आम्ही आमची विचारधारा सोडलेली नाहीये. शिवशालू फुले आंबेडकरांची विचारधारा, हीच विचारधारा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. आमच्या आया बहिणींना मदत झाली पाहिजे, तरुणांना मदत झाली पाहिजे. काय पूर्वीच्या काळामध्ये आंबेगावच्या परिसरामध्ये होतं आणि आज काय झालेलं आहे? शासकीय तंत्रनिकेतन माझा अवसरी खुर्द इमारत कशा पद्धतीचं ते काम झालंय. आज एक शैक्षणिक हब पुढे शहराच्या नंतर विद्येचा माहेरघर म्हणून तालुक्याचा विचार करायचा म्हटलं तर बारामतीचा उल्लेख करावा लागेल, आणि बारामतीच्या नंतर जर कुठल्या तालुक्याचा विचार उल्लेख करायचा तर तो आंबेगाव तालुक्याचा विचार करावा लागेल. मित्रांनो, ह्याच्यातनं तुमच्या माझ्या गोरगरिबांच्या मुली मुलं शिकतात, एक जबाबदार नागरिक घडतात, चांगल्या पद्धतीनं घराला पुढे आणतात. ह्याच्याकरता त्यांना कुठं पुण्याला मुंबईला दुसरीकडे जावं लागत नाही, इथं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये माझ्या आदिवासी भागातल्या मुला मुलींना शिकण्याच्या करता जिथं वसतिगृह पाहिजेत तिथं वसतिगृह अधिक चांगली करण्याचा प्रयत्न आपण केला. गोडेगावची ITI असेल, तंत्र माध्यमिक शाळा असेल, महाविद्यालय असेल, कुठे आपल्या इथला भीमाशंकर सहकारी साखर कारखाना. तुम्ही मला सांगा, महाराष्ट्रामध्ये पहिले 5 सहकारी साखर कारखाने कुठले, त्यांची नावं घ्यायची झाली तर त्या पहिल्या 5 मध्ये तुमच्या इथला श्री भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा उल्लेख होतो. कुणामुळं होतो? कुणीतरी नेता असावा लागतो, नेतृत्वाशिवाय त्या भागाचा विकास होत नाही. सगळ्यांनीच माझंच घोड पुढं दामटलं पाहिजे, म्हटलं तर काही घडू शकत नाही. कुणातरी तरी एकाच्या नेत्याच्या नेतृत्वाखाली आपण काम करायचं ठरवलं तर तालुका पुढे जातो, जिल्हा पुढे जातो, राज्य पुढे जातं. आणि त्याच्यामुळं तुम्ही गेले 30, 32, 33 वर्ष ह्याच्यामध्ये मदत करताय. आज तुमच्या इथं दुधाचा महापूर आलेला आहे, आज इथं दुधाची मोठ्या प्रमाणावर आज जगाच्या बाजारपेठेमध्ये इथले वेगवेगळे पदार्थ जात आहेत. इथलं दूध हे मुंबईला मोठ्या मोठ्या व्यक्तींच्याकडे त्या ठिकाणी जातं. कशामुळं जातं? कष्ट घेतले म्हणून जातं. त्याच्यातनं माझ्या आंबेगाव तालुक्याला रोजगार मिळतो. मित्रांनो, मी जाहीरपणे आज सांगतो, ते 5 रुपयाच्या बद्दल मला अनेकांनी सांगितलं, मध्ये मी कॅबिनेटला पण तो विषय काढला. ह्या येणाऱ्या कॅबिनेटला ज्या त्रुटी आहेत, आणि तुम्ही तुमच्या गाईचं घातलेलं दूध डेअरीला त्याचे जे 5 रुपये लिटरला द्यायचे आहेत ते लिटरला देत असताना ज्या काही अडचणी आलेल्या आहेत त्या अडचणी 100% मी आणि दिलीप वळसे पाटील त्या दूर करू. आपण काही काळजी करू नका. त्याच्यामध्ये काही झारीतले शुक्राचार्य आहेत, परंतु त्यांना कशा पद्धतीनं त्यांना बाजूला करायचं हे आम्हाला चांगलंच समजतं. त्याच्या संदर्भात प्रशासनावर आमची पकड आहे. मित्रांनो, एकंदरीतच आपल्या आदिवासी मुला मुलींच्या करता माझं मंचर असेल, शिनोले असेल, कोटमदरा असेल, गोडेगाव असेल, इथली वसतिगृह ती अधिक चांगली करण्याचा आपण प्रयत्न करतोय. पेठ येथे मागासवर्गीय मुला मुलींच्या करता निवासी शाळा. शेवटी समाजातला कुठलाही घटक मागासवर्गीय असू द्यात, आदिवासी असू द्यात, बहुजन समाजाचा असू द्यात, भटका समाजाचा असू द्यात, सर्वसाधारण समाजाचा असू द्यात, कुणाला असं वाटतं का म्हणे
की माझ्या शिक्षणाच्या करता काय केलं. आज आपल्या मंजरला अद्यावत क्रीडा संकुल आपण उभं केलंय, त्याच्यामध्ये दिलीपरावांनी लक्ष घातलंय, चांगले चांगले खेळाडू तयार व्हावेत, त्यांचं नैपुण्य ही दाखवण्याची संधी त्यांना मिळावी. आरोग्याच्या बाबतीमध्ये मंचरला 100 खाटांचं उपजिल्हा रुग्णालय ट्रामा केअर सेंटर हे त्या ठिकाणी झालेलं आहे. तांबडेमळा मंचरचं 100 खाटाचं विस्तारित उपजिल्हा रुग्णालय हे काम प्रगतीपथावर आहे. आजच आम्ही घोडेगावला गेलो होतो, तळेग्रह मलठण पाबळ येथे ग्रामीण रुग्णालयाची कामं चाललेली आहेत. पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग आणि नगर जिल्ह्यातल्या दक्षिण भागाच्या रुग्णांना ह्याच्यातनं सेवा मिळणार आहे. परिवहनाच्या बाबतीमध्ये आपण तांबडेमळा इथे बस आगाराची उभारणी करतोय, घोडेगावची बस स्थानकाची पुनर्बांधणी करतोय. मित्रांनो, आम्ही इथपर्यंत थांबलेलो नाही आहे, त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला निश्चितपणे एकंदरीत काम करत असताना आम्ही एक ठरवलंय, आपल्यातली काही काही धरणं ही फार तशी जुनी झाली. जुन्नर तालुक्यात आंबेगाव तालुक्यात शेतकऱ्यांच्या करता सिंचनाचे प्रकल्प मुख्यतः DLBC आणि KLBC महायुती सरकारच्या अर्थसंकल्पातून आपण त्याला निधी देणार आहे. 35 वर्ष जुन्या कालव्यांना त्याच्यात मदत होणार आहे. पिंपळगाव जोगाचा 70 किलोमीटर लांबीचा कालवा मधील 52 किलोमीटर लांब अस्थिरीकरणाचं काम करण्यात आलेलं आहे. उर्वरित 20 किलोमीटर करता देखील आपण निधी देतोय आणि हे सगळ्या गोष्टी उपयोगात आणण्याच्या करता आमचा कसोशीनं प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये जनतेशी नाळ जोडणारा जर लोकप्रतिनिधी असेल तर काय होऊ शकतं हे पण आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. त्याच्यातून पुढे नाशिक वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता देखील आपण त्या बाबतीमध्ये प्रयत्न करतोय. पुढे नाशिक रस्त्यावर आपलं भोसरी चाकण मधील तळेगाव चौक आंबेठाण तेथेही चौक वाहतुकीची कोंडी होती, तिथं आम्ही नाशिक फाटा ते मोशी सध्याचा रस्ता 4 आणि 6 लेनचा आहे त्याच्यात सुधारणा करून एका खांबाद्वारे मधी कॉलम आणि 8 पदरी एलिव्हेटर फ्लायओव्हर तिथं बांधायचा आहे. त्यामुळं खालनंही वाहनं जातील, त्या फ्लायओव्हर एलिव्हेटर फ्लायओव्हरवरून पण वाहनं जातील आणि वाहतुकीची कोंडी सुटेल. हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. मित्रांनो, मगाशी काहींनी मुद्दा काढला ग्रामीण भागातल्या विशिष्ट घरांच्या साठी आपण हर घर सौर योजनेचे उद्दिष्ट राज्य सरकारने हातामध्ये घेतलेले आहे. 60% सबसिडीच्या माध्यमातून तुमच्या घरावर सौर ऊर्जेचा प्रकल्प बसवला जाईल आणि त्याच्यातून 300 युनिट पर्यंत वीज घरमालकाला मोफत आम्ही देणार आहे. मोफत उर्वरित वीज वितरित करताना गावातील पाणी पुरवठा योजना असेल, रस्त्यावरचे पथदिवे असतील, शेततळ्यांना पाणी पुरवठा यासाठी देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आहे. अशा कितीतरी योजना आपण करतोय. हे कशामुळे होत आहे? हे महायुतीच्या सरकारमुळे होत आहे. आम्ही सरकारमध्ये, अर्थमंत्री पद माझ्याकडे, तिजोरी आपल्याकडे. शेवटी आपण बघा, कुठेही आपण लग्नाला पंक्तीला गेला, पंगत वाढत असताना वाढप्या जर ओळखीचा असेल तर जेवण करणाऱ्याचा फायदा होतो. 288 लोक बसलीत पंक्तीला, किती 288, आणि अजित पवारकडे वाढप्याचं काम आले. जरा आंबेगाव दिसला दिलीपराव इधर, जरा जास्त अतुल आहे तू इधर अजून धर होत ना, मनुष्य स्वभाव आहे, ह्याच्यात अतिशयोक्ती नाहीये. ज्या वेळेस फायली येतात 1,000, 2,000, 2,000, तुम्हाला माहिती आहे मी किती लाखाचा अर्थसंकल्प सादर करतो? 6 लाख कोटी एवढ्या रकमेचा मी अर्थसंकल्प सादर करतो. कशाला म्हणतात 6 लाख? एकाने या आणि इतर तुम्हाला कागद आणि पेन देतो, दाखवा 6 लाख कोटी काढून आकडा. चेष्टा नाही. आज आम्ही हे सगळं करतोय. दिलीपरावांनी पण 1 वर्ष अर्थमंत्रालय सांभाळलं, मी 8 वर्ष सांभाळतोय. आम्ही कशात कमी पडतो सांगा ना. तुमची पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक गेले 30 वर्ष आम्ही तिथे चांगली चालवली, तुमची जिल्हा परिषद आम्ही चांगली चालवली. आज काही सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे, त्याच्यावर तालुका पंचायत जिल्हा परिषदेमध्ये आज निवडणुका होऊ शकत नाही. आम्हालाही वाटतं की ते लवकर निकाल लागावा आणि आमच्यासारखं खालच्याही कार्यकर्त्यांना संधी मिळावी. आज
पुणे जिल्हा दूध संघ भगवानराव पासल करीता बसलेत, विचारा तिथं कुठली अडचण आली तर विष्णू असेल, बाकीचे आम्ही सगळे असू, दूर करण्याचा प्रयत्न करतो, कारण संस्था कायमच्या राहणार आहे. तुम्ही आम्ही आज असू उद्या नसू, संस्था कायमची आहे आणि ती टिकली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये ज्या भागामध्ये संस्था नीट चालल्या नाही तिथं अडचण झालेली आहे. आज पीक कर्ज देत असताना 0% व्याजाने कोण देत? 10 रुपये शेकडा घेतात सावकार. आता सावकार की बंद केलेली आहे, त्याच्यामध्ये 1 रुपयामध्ये पीक विमा कुठं होता? 1000 कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं माझ्या शेतकऱ्याला मदत व्हावी म्हणून आम्ही त्या ठिकाणी टाकतोय. मधी केंद्र सरकारने पुन्हा ऊसाची एफआरपी वाढवली, तुमच्या ऊसाला जास्त दर मिळावा म्हणून. कोण कुणा करता करत असत, आपली माणसं आपल्या करता करत असतात. मित्रांनो, भावनिक होऊ नका. काही जण भावनिक मुद्दा काढतील, काही जण वेगळ्या पद्धतीचं राजकारण करतील. मीच माग 5 वर्षापूर्वी अशाच पद्धतीनं तुमचे आत्ताचे जे खासदार आहेत त्यांना बोलवलं, त्यांना राष्ट्रवादीत घेतलं, त्यांना तिकीट दिलं, जुन्नरखेड आंबेगावची जबाबदारी दिली, परशे पाटलांवर दिली, हडपसर भोसरी आणि शिरूर जबाबदारी मी घेतली. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिले, निवडून आणलं. छत्रपती संभाजी महाराजांची मालिका जोरात चालली होती, मला वाटलं की आता चांगल्या पद्धतीनं काम होईल, परंतु 5 वर्षापूर्वी आम्ही अभिनयाला मुकलो बुललो, परंतु अभिनय लोकांची करमणूक करतो. खासदार मतदारसंघात 5 वर्षात कितीदा फिरला ह्याची जरा आठवण करा. मी म्हणायचो अरे फिर ना, नाही राव दादा, माझे नाटकाचा प्रयोग आहे, माझी मालिका चालू आहे. मित्रांनो, त्याच्यामुळं अडचणी निर्माण होतात, माझा त्यांना विरोध असायचं काही कारण नाही, पण 2 वर्ष झाली म्हणले दादा आता मला राजीनामा द्यायचा, अरे म्हणलं आत्ता तर करोना संपला आणि आत्ता कुठं कामाचे दिवस आले आणि कशाला राजीनामा द्यायचा, नाही म्हणले दादा राजीनामा द्यायचा, माझ्या धंद्यावर फार परिणाम होतोय, माझ्या कलेवर परिणाम होतोय. मित्रांनो, अशा पद्धतीनं कलेवर परिणाम होणारी माणसं उपयोगी पडत नाही. त्याच्यामध्ये जो उमेदवार निवडून जाणार आहे त्यांच्या विचाराचं केंद्रातलं सरकार असेल तर विकासाला निधी मिळतो, तर त्याच्यामध्ये भांडून निधी आणता येतो. आज पुणे जिल्ह्यातही अनेक आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिले, त्याच्यामुळं मी मावळामध्ये निधी देऊ शकलो, जुन्नरला आंबेगावला खेडला ह्या सगळ्या भागामध्ये निधी देऊ शकलो, इंदापूरला बारामतीला, इवन पुण्यामध्ये हडपसरला, तिकडं वडगाव शेरीला, हे एक आपल्या विचाराची माणसं असली तर होतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा आणि म्हणून माझी विनंती आहे की कुणालाही त्रास द्यायचा किंवा कुणाला तरी कमी लेखायचं असं आम्हाला कुणाला शिकवण नाही. वडीलधाऱ्यांचा आदर करणारीच आम्ही माणसं आहोत, परंतु वडीलधाऱ्यांनी पण आम्हाला मुभा दिली पाहिजे. आज आम्ही 60 पुढे गेलो, कधी राव आम्हाला मुभा मिळणार 70 पुढे? लोक म्हणतील आता याला बाजूला करा, नवीन आणा कोणाला तरी, असं चालत नाही. मित्रांनो, एकंदरीत आपण या संदर्भामध्ये काम करत असताना मी सातत्याने माझ्या अल्पसंख्याक विभागा अल्पसंख्याक समाजामध्ये एक भीती आहे की आपल्याला सुरक्षित राहू का. मित्रांनो, ह्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना वक्फ बोर्डाचे विषय असू द्या, माझ्या अल्पसंख्याक समाजाला निधी देण्याचा विषय असू द्यात, मौलाना आझाद महामंडळाला निधी देण्याचा प्रश्न असू द्यात, भाग भांडवल वाढवण्याचा प्रश्न असू द्यात, नुसता एका घटकाला नाही, मी सगळ्यांना मदत करतो. मी कधी जातीपातीचा नात्या गोत्याचा विचार केला नाही. तुम्ही माझी 30-32 वर्षाची राजकीय कारकीर्द पहा, त्याच्यामध्ये ज्याच्यात कर्तृत्व आहे, ज्याच्यात नेतृत्व आहे, त्याला संधी देण्याचं काम आम्ही करत असतो. मधल्या काळामध्ये मातंग समाज मला म्हणायचा, दादा आम्हाला बार्टीमधनं जेवढं आम्हाला मिळालं पाहिजे तेवढं मिळत नाही. शेवटी आम्ही त्यांच्याकरता आरटी आणलं, मराठा समाजाच्या करता सारथी, ओबीसी समाजाच्या करता महाज्योती, मागासवर्गीय समाजातल्या काही घटकांना बार्टी,
मातान समाजाच्या काही लोकांच्या करता आरटी, त्याच्यात बहुजन समाजाच्या काही लोकांच्या करता अमृत, अशा वेगवेगळ्या योजना आणल्या. कशा करता आणल्या? कुठल्याही समाजामधला गरीबातला गरीब मुलगा किंवा मुलगी, आई वडील गरीब आहेत म्हणून मला शिकता येत नाही, अशा प्रकारची भूमिका त्याच्या त्याच्यावर येता कामा नये. म्हणून हे सगळ्या खटाटोप आम्ही करतो, याही गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी या निमित्तानं केला पाहिजे. मित्रांनो, आम्ही काय चूक केली? आज मी पण जीवाला जीव दिलेला आहे त्याच्या संदर्भात पार्टीची उभारणी करत असताना समजा अजित पवार चुकला, दिलीपराव पण चुकले, छगन भुजबळ पण चुकले, हसन मुश्रीफ पण चुकले, प्रफुल्ल पटेल पण चुकले, धनंजय मुंडे पण चुकले, सुनील तटकरे पण चुकले, संजय बनसोडे पण चुकले, ते आदिवासी भागातले आमचे बाबा अत्राम पण चुकले, दिंडोरीचे आमचे उपसभापती नरहरी झिरवळ पण चुकले. अरे एखादा माणूस चुकेल, सगळीच कशी 50 च्या 50 आमदार चुकतात होय, ह्याचा विचार करा ना. मी कुणाचा आदर करत नाही, अनादर करत नाही. मी पुन्हा तुम्हाला सांगतो, वयस्कर लोकांनी पण एक भावना करा ना. तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये घरामध्ये काम करताना नवीन तरुण 25-30 आल्यानंतर त्याच्यावर शेतीवाडीचं काम देताना, दुकान असेल तर त्याला सांगताना तू दुकान चालव, तशा पद्धतीनं हे दुकान किंवा शेतीवाडी नाही, हे समाजाचं काम आहे. हा शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे, आणि ह्या विचारातनं पुढे जात असताना आम्ही सतत पुणे जिल्हा अग्रेसर राहण्याच्या करता प्रयत्न केलेला आहे. पाण्याचे प्रश्न आम्ही सोडवतो. आम्ही आता 8.5 लाख सोलरवर पंप शेतकऱ्याला देणार आहे. सूर्यप्रकाश उगवला सूर्य सकाळी की तुमचा पंप चालू, अंधार पडला पंप बंद. तुमच्या इथं बिबट्याचाही धोका आहे. आत्ताच आम्ही गेलो होतो, तिथंही लोक सांगत होते, शेवटी काही वन विभागाचे कायदे आहेत त्याच्या संदर्भामध्ये वन्य प्राण्यांना पण संरक्षण दिलं पाहिजे, पण वन्य प्राण्यांना संरक्षण देत असताना आमच्या कुठल्या मानवाचा पण जीव धोक्यामध्ये जाता कामा नये, याकरता पण आमचे प्रयत्न चाललेले. मित्रांनो, अशा अनेक गोष्टी, मी कितीतरी गोष्टी 2-2, 3-3 तास बोलायचं म्हटलं तरी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगू शकतो. मला एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्राच्या अस्मितेचं कधी आम्ही हरण होऊन देणार नाही. महाराष्ट्र ही थोर संतांची भूमी आहे, तशी शूर वीरांची देखील भूमी आहे. शिरूर तालुका हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन भूमीतील मतदारसंघ आहे. 2 दिवसापूर्वीच आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या वडू तुळापूर इथं 397 कोटी रुपयाचा विकास आराखडा, त्याला आम्ही मान्यता दिलेली आहे. त्याच्या संदर्भातलं आपलं काम चाललंय. मित्रांनो, एवढंच नाही तर जी जी स्मारक आहेत त्या सगळ्या स्मारकाच्या बाबतीमध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी मनावर घेतलेल्या आहेत. मला अशाच एक दिवस आमचा अतुल सांगत होता की दादा, ही सगळी कामं करत असताना तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये आणखीन काही लक्ष देण्याची गरज आहे. म्हणलं काय झालं? ते म्हणलं की दादा, जिथं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे काम केलेलं आहे, पुढच्या पिढीला देखील त्यांचा आदर्श हा सतत डोळ्यासमोर राहिला पाहिजे, त्याकरता तुम्ही आम्हाला मदत करा. मित्रांनो, त्या पद्धतीनं यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये देखील मी ह्या कामाच्या करता निधी त्या बाबतीमध्ये ठेवलेला आहे. कुठल्याही बाबतीमध्ये कुठल्याही आमदाराला नाराज करण्याचं काम मी केलं नाही. महात्मा फुले वाड्याचं जतन करण्याचं काम असू द्यात, मावळचं सदुंबरे, संत तुकाराम महाराजांच्या टाळकऱ्यापैकी असलेले संत जगदाने महाराज त्यांचं समाधीचं काम असू द्या, सावित्रीबाई फुलेंच्या स्मारकाचं काम असू द्यात, हुतात्मा शिवराम हरी राजगुरू स्मारकाचं काम असू द्यात, कुठल्याही कामाच्या संदर्भात आम्ही मागं हटलेलो नाही आहे. कारण ही सगळी कामं चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजेत, ह्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि म्हणूनच ही सगळी कामं आपण हातामध्ये घेतलेली आहेत,
ह्याही गोष्टीचा उल्लेख मी आवर्जून ह्या बाबतीमध्ये करीन. मित्रांनो, आता लवकरच महाराष्ट्रातल्या 48 जागा ह्या महायुतीच्या कोणत्या जागा कुणाकुणाला द्यायच्या ह्याच्याबद्दलचा निर्णय होणार आहे. तो निर्णय होत असताना माझ्या माहितीप्रमाणे शिरूर लोकसभा मतदारसंघाची जागा ही राष्ट्रवादीकडे येण्याची दाट शक्यता आहे. ती राष्ट्रवादीला आल्यानंतर माझी तुम्हाला विनंती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजप आणि शिवसेना आम्ही सगळेजण मिळून तिथं उमेदवार देणार आहे. उद्याच्याला हा उमेदवार देत असताना देशामध्ये आज नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्याच्या करता साधारण जनतेच्या मनामध्ये आहे. असं असताना आपण त्याच्यापासून मागे राहता कामा नये. तुमचे जे काही प्रश्न आहेत, बऱ्याचदा शेतकऱ्यांना वाटतं की आमच्या प्रश्नाला कोण वाली आहे. मी पण शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलाच मुलगा आहे. दिलीपराव वसे पाटील पण शेतकऱ्याच्या पोटी झालेत. मी अतुल पण तीच परिस्थिती. आम्ही कुठेही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. केव्हाही रात्री 12 या आणि सांगा, अजित पवार तुम्ही मंचरच्या सभेत असं सांगितलं होतं, आता काय झालं? तुमच्या प्रत्येक प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या करता पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु आम्ही मागे हटणार नाही हा शब्द देखील आजच्या सभेच्या निमित्तानं मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना या निमित्तानं देतो. आणि जी विकासाची कामं आज दिलीप वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली चाललेली आहे, काही काही जण म्हणाली की ओ दिलीपरावांना संधी कुणी दिली, जरूर संधी पवार साहेबांनी दिली, मलाही संधी दिली, परंतु त्या संधीचं सोनं करायचं का काय करायचं हे तरी आमच्या हातात होतं ना. आम्ही पहिली 5 वर्ष का चांगलं काम केलं म्हणून पुढच्या 5 वर्ष लोकांनी दिलं. 7-7 टर्मला लोक आम्हाला देऊन निवडून देतात, म्हणजे काहीतरी लोकांचा विश्वास आम्ही संपादन केलेला आहे. मित्रांनो, इथून पुढच्या काळामध्ये देखील आम्हाला अनुभव भरपूर आलेला आहे आणि त्याच्यातून चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्राचा विकास हा एकमेव मुद्दा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. आम्हाला कुणाची उडीदुडी काढायची नाही. कुणी कुणाला तरी काहीतरी आरोप केले तर त्याला आम्हाला महत्व द्यायचं नाही. आम्ही कुठेही चुकीचं केलेलं नाही आहे. एवढी सभा आहे, माझ्या अनेकांची संबंध आलेत, कुणी एकाने उठून सांगा अजित पवार तुम्ही चुकीचं सांगताय, इथं असं असं कुठंतरी चुकीचं घडलं. उलट मलाच चुकीचं घडलेलं आवडत नाही. मी सतत पोलिसांना सांगत असतो कायदा सुव्यवस्था चांगलं ठेवा, कुणावर अन्याय होणार नाही, महिलांना सुरक्षित वाटेल, महिलांना त्या ठिकाणी कुठली अडचण येणार नाही. या प्रकारची भूमिका मी घेतो, दिलीपराव घेतात, अतुल घेतो, बाकीचे सगळे माझे सहकारी घेतात. आणि म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, महाराष्ट्राचा सातत्याने मान ताठपणे पुढं नेहमी राहील अशाच पद्धतीचं काम आमच्याकडनं होईल. तीच गोष्ट पुणे जिल्ह्याच्या बाबतीमध्ये, पुणे जिल्ह्याच्या बाबतीमध्ये तर एवढी कामं हातामध्ये घेतलेली आहेत ती सगळी पूर्णत्वाला. बरं, आम्ही कामं पूर्णत्वाला देताना उगीच नुसती मंजूर करत नाही, काम चांगलं झालंय का नाही हेही बारकाईने बघत असतो. चुकीचं झालं तर तिथल्या तिथं कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीमध्ये टाकायला मागं पुढं बघत नाही. अधिकाऱ्यांना देखील चुकला तर तिथल्या तिथं खडसावण्याचं काम आम्ही करतो. आमची प्रशासनावर पकड आहे. आम्ही फुशार काय मारत नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आम्ही कशा करता ते करतो, राज्याच्या भल्या करता करतोय. ही गोष्ट मंचरकरांनो आपण अतिशय नम्रपणे लक्षामध्ये घेतली पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आत्ता देखील सहकार खातं ज्यावेळेस आम्ही दिलीपराव वसे पाटील साहेबांना दिलं, मला ज्यावेळेस मंत्रिपद मिळाली, मी सगळ्या जाती धर्माला न्याय दिला, मी मुस्लिम समाजाला हसन मुश्रीफांच्या रूपाने संधी दिली, महिलांना कुठं संधी नव्हती, आदिती तटकरेच्या निमित्ताने महिलेला संधी दिली, भटक्या समाजाला आमच्या धनंजय मुंडेंच्या रूपाने संधी दिली, आदिवासी बाबा अत्रामच्या रूपाने तिथं संधी दिली, मागासवर्गीय आमच्या लातूर जिल्ह्याचा संजय बनसोडेच्या रूपाने तिथं संधी दिली, ओबीसीला संधी दिली, भुजबळ साहेबांना संधी दिली, किती लोकांची नावं घेऊ सगळ्या, आणि मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण सगळ्याचा बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केला. कारण आम्ही पण 30-30 वर्ष
ह्याच क्षेत्रामध्ये काम करतोय. ही गोष्ट देखील मंचरकरांनो आपण लक्षात घ्या. आता देखील दिलीप वळसे पाटलांच्याकडं जो सहकार विभाग दिलेला आहे त्या सहकार विभागामध्ये त्यांनी आता बग्यासपासून सहवीज निर्मिती होते त्याच्यातनं जरा साखरधंदा अडचणीत आला, त्यांनी युनिटला 1.5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे उद्याच्याला 6 कोटी युनिट भीमाशंकरनी तयार केले तर भीमाशंकरला सरकार 9 कोटी रुपये त्या ठिकाणी देणार. माझ्या भीमाशंकरच्या शेतकऱ्यांचाच भाव वाढायला मदत होईल ना. हीच गोष्ट विग्नरच्या बाबतीत, सगळ्या कारखान्याच्या बाबतीत. आपण भेदभाव करत नाही, सगळ्यांना न्याय सारखा, कारण शेवटी राज्य सर्वांचं आहे. ह्या गोष्टीचा पण आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. पतसंस्थांचा पण विचार दिलीपराव वळसे पाटलांनी केला. मधी आम्ही 19 तारखेला आलो होतो. आपल्या 19 फेब्रुवारीला शिवजयंती होती. आम्ही सगळेजण शिवनेरी किल्ल्यावर महाराजांचा जिथं जन्म झाला तिथं दर्शन घेण्याच्या करता येत असतो. अतुल होता, दिलीपराव होते. त्यांनी सांगितलं मला मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना पाठीमागं आंबेगाव जुन्नर तालुक्यामध्ये हिरडा पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं 2020ला, जून 2020. आणि त्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 15 कोटी रुपये इतकी रक्कम दिली गेली पाहिजे. मित्रांनो, तिथल्या तिथं मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, पुढच्या कॅबिनेटला विषय आणला आणि त्यांचे 15 कोटी रुपये मंजूर केले. काय घडलं? कारण तिथं तुमचा प्रतिनिधी म्हणून दिलीप वळसे पाटील बसलेले होते, तुमचा आमदार म्हणून अतुलनी पाठपुरावा केला, माझ्याकडे अर्थ मंत्रालय होतं. मित्रांनो, शेवटी प्रश्न असे सुटत असतात. आपली जीवाभावाची माणसं ही वेगवेगळ्या ठिकाणी असल्यानंतर लोकांना डायरेक्ट इनडायरेक्ट त्याचा फायदा होत असतो. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण कुठंही त्याच्यामध्ये अंतर पडून देऊ नका. त्याच्यातनं एक चांगलं चित्र राज्यामध्ये आपल्याला सगळ्यांना निर्माण करायचं आहे. आपण त्याच्या संदर्भामध्ये तीर्थक्षेत्राचा विकास करण्याची कामं हातात घेतली, पर्यटनाला आपण चालना देण्याची कामं हातामध्ये घेतली. अशी बऱ्याच काही गोष्टी आपण आपल्या महाराष्ट्राकरता, आपल्या पुणे जिल्ह्याकरता आणि आपल्या आंबेगाव शिरूर ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण करतोय. विकासाला साथ देणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस विचाराच्या महायुतीचा खासदार हा उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण कृपया निवडून द्या, ही पण माझी आग्रहाची तुम्हाला विनंती आहे. या ठिकाणी माझ्या सर्व जीवाभावाच्या माणसांना आपली संघटना बळकट करण्यासाठी मतभेद न करता एक दिलाने कामाला आपण लागलं पाहिजे. हे देखील आव्हान मी आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं करतो. संपूर्ण जगात सर्वोच्च 5 अर्थव्यवस्थामध्ये भारताचा नंबर लागलेला आहे. आगामी काळात आता भारताला जगात 3र्या क्रमांकावर आपल्याला न्यायचं आहे. आणि 3र्या क्रमांकाची जगातली अर्थव्यवस्था करत असताना आपल्या महाराष्ट्राला देशात 1र्या क्रमांकावर आणायचं आहे. $1 ट्रिलियन आपल्याला अर्थव्यवस्था करायची. आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या करता ह्याच्यातनं रोजगार होणार आहे, ह्याच्यातनं मोठी गुंतवणूक येणार आहे, ह्याच्यातनं बेरोजगारांच्या हाताला काम मिळणार आहे, ह्याच्यातून सगळीकडं आर्थिक सुबत्ता येण्याच्या करता मदत होणार आहे. आणि म्हणून अतिशय कणखर अशा नेतृत्वाला साथ आपण दिली पाहिजे. महायुतीचा उमेदवार हे ज्या ज्या भागामध्ये असतील त्यांना त्यांना निवडून देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. येणारी वेळ ही आपलीच असणार आहे, त्यामध्ये कुठंही आम्ही कमी पडणार नाही. अशा प्रकारचा शब्द आजच्या या सभेच्या निमित्तानं मी तमाम माझ्या आंबेगाव आणि शिरूरकरांना देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.